नमस्कार, कोकण सात लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सावंतवाडीला खूप मोठा वारसा इतिहास लाभलेला आहे. तो प्रत्येक क्षेत्रात आहे. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा असाच वारसा या सावंतवाडीला आहे. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी त्याचं जाज्वल्य उदाहरण आहे. जवळपास 79 वर्ष ही संस्था इथल्या मुलांना शिक्षण देते. त्याच्यासाठी ग्रामीण भागात सुद्धा जात आहे. अनेक जे संस्था अध्यक्ष आहेत, अगदी सुभेदार मेजर विष्णू सावंत यांच्यापासून अगदी BS नाईक सर असतील किंवा या राज्याचे जे मुख्यमंत्री राहिलेत ते PK सावंत साहेब असतील, माजी मंत्री भाईसाहेब सावंत असतील, इथले माजी आमदार प्रतापराव भोसले असतील, अनेक मंडळी अगदी विकासभाई सावंत यांच्यापर्यंतची मंडळी या संस्थेची अध्यक्ष राहिलेली आहेत. अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. गेल्या अनेक वर्षात विकासभाईंच्या नेतृत्वात ही संस्था प्रगतीपदावर आहे. विकासभाईंच्या नुकत्याच झालेल्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र विक्रांत सावंत यांची या संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. आपल्यासोबत विक्रांतजी आहेत. विक्रांतजी, खूप खूप अभिनंदन तुमचं सर्वप्रथम आमच्या टीमकडनं. मी जसं म्हटलं की 7 दशकं म्हणजे एखादं रोप लावल्यानंतर ते वटवृक्षात रूपांतर होताना तुमच्या आजोबांनी, तुमच्या वडिलांनी त्याला खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि आज वडिलांच्या निधनानंतर ही जबाबदारी तुमच्यावर येते. एक मोठा काटेरी मुकुटच आहे हा तसा, कारण बाकी एखादं कुठली संस्था किंवा चालवणं सोपं आहे, पण शिक्षण संस्था चालवणं हे काही सोपं नाही आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे आजच्या या निमित्तानं तुमची? प्रथम आपल्या सर्व व्ह्यूअर्सना नमस्कार. साहेब, या संस्थेचा इतिहास हा खूप दांडगा राहिलेला आहे. 1865च्या आसपासच्या वेळची संस्था आहे. शिक्षण प्रसारक मंडळाने ही संस्था ही वास्तू ताब्यात घेतल्यापासनं सावंतवाडीत उल्लेखनीय असं काम केलेलं आहे. खरोखरच एवढ्या मोठ्या महानत्यांची ज्यांची आपण नावं घेतली साहेब, त्यांच्या शूजमध्ये पाय घालून बसणं, त्यांच्या खुर्चीवर बसणं हा खरोखरच काटोकात आज आहे. आणि मला असं वाटतं की 32 वर्ष स्वर्गवासी भाईसाहेब सावंत साहेबांनी जे काही आपलं आयुष्याचं रक्ताचं पाणी केलं या संस्थेसाठी, जे काही आमचे वडील कैलासवासी विकासभाईंनी जे काही रक्ताचं पाणी केलं या संस्थेसाठी, मला असं वाटतं आमच्या घराण्यातल्या या 2 पिढीला हा सन्मान मिळाला या संस्थेची सेवा करण्याचा. तोच सन्मान मला जर मिळत असेल तर या संस्थेची पूर्णतः सेवा करणं, सावंतवाडीच्या एज्युकेशन सेक्टरची सेवा करणं आणि येणाऱ्या काळात जसं भाईसाहेबांनी आणि विकासभाईंनी 32 आणि 34 असं 66 वर्ष या संस्थेला एका अग्रस्थानी नेऊन ठेवायचं काम केलं. 7 दशकं येणाऱ्या काळात सुद्धा साहेब तेवढ्याच हिमतीने काम करायचं ही माझी एक निष्पाप भावना आहे. निश्चितच या सगळ्याचा उल्लेख तुम्ही करत असताना भाईसाहेब सावंत असतील किंवा विकासभाई असतील यांच्यासोबत काम केलेली माणसं आज तुमच्यासोबत आहेत. म्हणजे विभी नाईक सरांचं नाव घ्यावं लागेल, CL नाईक साहेब आहेत. म्हणजे ही माणसं ज्यांनी तुमच्या आजोबांसोबत काम केलं आहे ती आज तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, तुमच्यासोबत आहे. त्यावेळी तुमची भावना काय असणार आहे? मला माझं सौभाग्य वाटतं की एवढे ज्येष्ठ मंडळी सगळे माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतायत. मी अध्यक्ष जरी असेल तरी हे नाममात्र एक पद आहे. मी माझा प्रत्येक घेणारा निर्णय हा माझ्या प्रत्येक ज्येष्ठांना घेऊन घेतो. त्याच्यात माझ्या डायरेक्टर बोर्डच नव्हे तर सावंतवाडीतले आमचे खूप प्रतिष्ठित माजी शिक्षक असतील, डॉक्टर्स असतील, वकील असतील, CAs असतील, आपले टॉपमोस्ट, या सर्वांनाच कन्सल्ट करून मी नेहमी माझ्या आयुष्यातले निर्णय घेत आलो आहे. मला सौभाग्य वाटतं की आज CL नाईक साहेब असतील, आमचे विभी नाईक साहेब असतील, आज ते 86-87 इयर्सचे आहेत. आमचे चमू सावंत सर असतील जे या डायरेक्टर बोर्डावर आहेत, ते आज 88-90 वर्षाचे आहेत, लक्षात घ्या. किंवा आमचे नागवेकर सर असतील, आमचे अमोल सावंत साहेब असतील, हे सगळे 60-65 वर्षाच्या वरची लोक आहेत. आणि खरोखरच या सगळ्यांनी जो एक विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे, त्यांनी कुठेतरी एक यंग मुलाला येऊन इथे एक कॅप्टन म्हणून बसवायचं काम केलं आहे. मला असं वाटतं साहेब, माझी जबाबदारी जेवढी वाढलेली आहे त्याहीपेक्षा या ज्येष्ठांचा आदर करणे आणि ही थॉट प्रोसेस येणाऱ्या पिढीत बिंबवणे की आपल्या ज्येष्ठांनाच घेऊन आपण पुढे चालू शकतो. माझं सौभाग्य मानतो मी. यांचा एक्सपिरियन्सचा उपयोग हा माझ्या प्रत्येक पावलावर मला होत आहे आणि गायडन्स मिळत आहे. याचं खरोखरच मी सौभाग्य मानतो. निश्चितच. अगदी विकासभाईंनी ही संस्था म्हणजे सावंतवाडीत आपण बघतोय
अगदी तळ्याच्या मध्यभागी असणारी ही संस्था, ही शाळा आहे. इथे अनेक जण शिकले, मोठे झाले, मोठ्या मोठ्या पदावर आज कार्यरत आहेत. पण हा विचार करताना विकासभाई असतील, भाईसाहेब सावंत असतील यांनी ग्रामीण भागात सुद्धा तेवढंच लक्ष दिलेलं बघायला मिळतं. मग दोडामार्ग असेल, चौकुळ असेल, जिथल्या मुलांना खरोखर शिक्षणाची गरज होती ती त्यांनी त्यावेळी ओळखली आणि आज तिथे पण एक ह्या संस्थेची 2 विद्यालयं सुरू आहेत. तुमचं काय विजन असेल येत्या काळात त्या ग्रामीण भागाच्या दृष्टीने? स्वर्गवासी भाईसाहेबांच्या काळात आपण तिथे एक स्पेसिफिक शाळा सुरू करू शकलो. कैलासवासी विकासभाईंच्या काळात आम्ही तिथे 11वी-12वी सुरू केलेली चौकुळमध्ये. आणि मागच्या 7 वर्षापूर्वी जेव्हा मी शिवसेनेत असताना मी तेव्हा काम करायचो राजकारणात ॲक्टिव्हपणे, त्यावेळेला तिकडची जी आपली लोकल माणसं होती, अरुण गावडे साहेब असतील, तिकडचे आमचे रिटायर्ड आर्मीतली लोक असतील, जी कोणी महंते आमचे तिकडचे आहेत, गावातले आमचे गावकार मंडळी आहेत, ज्यांचं मान सन्मान हा सर्वात मोठा आहे आमच्या दृष्टीने, त्यांना घेऊन हाताशी आम्ही मागच्या वेळेला 7 वर्षापूर्वी तिथे कॉलेज पण सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्या हिशोबाने चालत असताना तिथे सुद्धा आज 26 ते 27 मुलं आहेत चौकुळसारख्या दुर्गम भागात. म्हणजे 12वी नंतरचं शिक्षण सुद्धा 7 वर्षापूर्वी पहिल्यांदा इतिहासात म्हणजे 2018-19 यावं लागलं की तिथे 12वी नंतरचं शिक्षण यायला. ते आम्ही पायाभूत सुविधा तिथे रुजवली. आणि एक साहेब आपल्याला छोटासा विषय आमच्या गेळ्यातला सांगतो. मी राजकारणात असताना गेळ्यातली काही माझ्याकडे मुलं मुली आली लहान, त्यांनी आम्हाला सांगितलं आम्हाला वस्तीची एसटी हवी. तर मी त्यांना प्रश्न विचारला, असं का तुम्ही वस्तीची म्हणता? तर ते म्हणाले आमची एक स्पेसिफिक टायमाला गाडी निघते, तिला एक 40 मिनिटं लागतात आंबोली घाट उतरून परत डेपोमध्ये पोचायला, तिथून त्यानंतर आम्हाला 20 मिनिटं लागतात चालत यायला. आणि तो पूर्ण 1-1.25 तासाच्या जर्नीसाठी जर तुम्हाला 8:30 वाजता शाळेत पोचायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी घरातनं तिकडनं त्यांना उठून सकाळी 5 वाजता ते सगळं प्रोसेस करावी लागते. पण अशा ठिकाणी अशा कॉलेजमध्ये गावोगावातली गेळेतली असतील, कोकणमधली असतील, या मुलांना सुद्धा यावं लागायचं. आज हे कॉलेज झाल्यामुळे आज ग्रॅज्युएशन पर्यंतची प्रक्रिया ही लोक नक्की सुरू करतील. आज माझे गावचे प्रत्येक ग्रामस्थ आपल्या खिशातनं पैसे काढून दारोदारी जाऊन ती लोक काम करतायत. याचा मला सार्थ अभिमान आयुष्य राहणार आहे त्या सगळ्या. त्यामुळे सगळ्या नात्याने घेऊनच आम्ही हे काम करणार आणि तिथे सुद्धा ही मुहूर्तमेढ राबवणार. साहेब, दोडामार्ग बाबतीत बोलताना दोडामार्गला आपल्याला सौभाग्य आहे की आपल्याला बाजूलाच गोव्यासारखं राज्य हे लगत आहे. आपण बॉर्डरच्या खूप जवळ आहोत आपली शाळा सुद्धा. त्यामुळे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठमध्ये सुद्धा गोव्यातली लोक सुद्धा आपली येत असतात. त्यामुळे दोडामार्गमध्ये एक अत्याधुनिक एक बिल्डिंग बांधावी अशी खूप इच्छा अशी सगळ्या ग्रामस्थांची होती, सगळ्या डायरेक्टर बोर्ड्सची होती. सगळ्यांनी एकत्र येऊन तिथे एक इमारत कन्स्ट्रक्ट करण्याचं काम सुरू केलं आहे आणि येत्या 6 महिन्यात ती इमारत बनून पूर्ण मोकळी होईल. कारण 2 वर्ष झालेली आहे. आम्ही हळूहळू जसे पैसे जमत जातील तशी काम केली. कारण ही संस्था काही पैसेवाली संस्था नव्हे, पण लोकांच्या देणगीने आम्ही कधीही हात मारली तर असेच सगळे जण उभी राहतात. तेवढा ट्रस्ट या संस्थेने कमवलेला आहे आणि ह्यांच्याच जीवावर आज तिथे आम्ही एवढी मोठी बिल्डिंग बांधू शकलो. आपण नक्कीच जाऊ तिथे. या संस्थेने जर काय कमवलं असेल तर तो विश्वास कमवला आणि लोकांची देणगी किंवा हे आपण ऐकलंय वाचलंय. कारण ज्यावेळी आठाणे चाराणे सुद्धा होते त्यावेळी सुद्धा संस्थेला मदत म्हणून दिलेली आम्ही नक्कीच वाचतो. दुसरा प्रश्न म्हणजे या संस्थेत एखादा माणूस जेव्हा KG ला येतो तर तो PG पर्यंतचं शिक्षण घेऊ शकतो अशी सोय या संस्थेने केलेली आहे. नवीन शैक्षणिक धोरण लागू झालं आहे, नवीन त्याच्यामध्ये मुलांच्या कलाने कसं जाता येईल याच्यासाठीचे अनेक धोरणं आहेत. तर तुम्ही नवीन आता नवनिर्वाचित अध्यक्ष आहात, एक नवीन संकल्प करणारे आहात, एक मुळात तरुण आहात आणि तरुणांचा अभ्यास करणारे किंवा मुलांना जवळून बघणारे आहात. तुम्हालाही स्वतःला मुलं आहेत त्यामुळे त्यांचं शिक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही बघता. तर नवीन विजन कसं असेल तुमचं? सर, 100% जे काही गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत किंवा एज्युकेशन सेक्टरमध्ये जे काही नवीन नवीन गोष्टी येत आहेत त्या आपल्या मुलांसाठी घेऊन येणं, त्या इथे लॉन्च करणं हे आमचं सर्वात बेसिक गोष्ट राहील. पण ते करत असताना RPDची एक पहिचान आहे, ती सर्वात मोठी आहे स्पोर्ट्ससाठी. जसं आपल्याकडचे हॉकीचे प्लेयर्स हे इतिहासापासनं खूप वर्षांपासनं, आज नाही तर विकासभाईंच्या कारकिर्दीत सुद्धा, भाईसाहेबांच्या कारकिर्दीत सुद्धा हॉकीसाठी नॅशनल लेवलवर गेलेले प्लेयर्स आहेत आपल्याकडचे.
बरोबर. आणि ते तेव्हा टर्फ नसताना, आजही आपल्याकडे ते टर्फ नाही, पण टर्फ नसताना या चिखलात खेळून, या चिखलात खेळल्यानंतर तिथे गेल्यानंतर ते टर्फवर खेळतात. पण त्यांना जर पहिल्यापासून ह्या सगळ्या सुखसुविधा आपण उपलब्ध करून शकलो, जेणेकरून त्यांना एक लॉन्च पॅड मिळेल की काय तिकडे स्पेसिफिकली आहे, कुठच्या तऱ्हेचे शूज तिथे लागतात, ती ग्रिप कशी आहे, मला इतकाच पाय वळवावा लागतो तर मी त्या टर्फवर ताकदीने उभा राहू शकतो, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज त्यांना तेव्हाच येणार जेव्हा आपण त्यांना ते इथे प्रोव्हाइड करू. त्यामुळे स्पोर्ट्सच्या दिशेने लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे आधुनिकरण आहे एज्युकेशनमधलं, त्याच्या दृष्टीने हा मी 100% पाऊल उचलणार साहेब, एवढं नक्की आहे. निश्चित एक शेवटचा प्रश्न, ज्या खुर्चीवर तुम्ही बसलाय, विकासभाई त्या खुर्चीवर बसायचे, ती जबाबदारी सांभाळायची, नुकतंच त्यांचं निधन झालं. आज ती जबाबदारी असेल, ती खुर्ची असेल, तुम्ही ताब्यात घेतलेली आहे किंवा त्यावर तुम्ही विराजमान झालेला, मोठी जबाबदारी असणार आहे. आज काय भावना आहे या निमित्ताने? या पाटेकराच्या आमच्या भूमीत सावंतवाडीची ही जी भूमी आहे, सावंतवाडीच्या भौगोलिक परिस्थितीप्रमाणे केंद्रबिंदू हे तळ आहे, तळ्याच्या मध्ये ही आरपडी, याचं बे, तिन्ही साईडने ह्याला आपलं तलाव आहे. लक्षात घ्या साहेब, या वास्तूमध्ये जी ऊर्जा आहे, ती ऊर्जा, मी खूप स्पिरिच्युअल माणूस आहे आणि मी ऊर्जेला बिलीव्ह करणारा माणूस आहे, ही खूप खूप जबाबदारीवाली ऊर्जा आहे असं मला वाटतं. हे सगळं करत असताना 100% एक नवचैतन्य आहे एवढं तरी नक्कीच आहे. पण विकासभाईंसारखा एक मार्गदर्शक आमच्यातनं गेला, ह्याचं शैल्य हे आमच्या मनात साहेब 100% राहील. पण एक गोष्टीची ग्वाही तुम्हाला देतो की येणाऱ्या काळात ही संस्था ही प्रत्येक ज्येष्ठांना एकत्र घेऊन, प्रत्येक माझ्या त्या घटकाला एकत्र घेऊन, जी कोणी माझी माणसं या संस्थेसाठी इतकं प्रेम देऊन पुढे आलेली आहेत, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन चाललं जाईल. आणि ह्याची प्रचिती म्हणजे आज विकासभाईंना जाऊन 2 महिने झाले, माझ्या सर्व ज्येष्ठांनी, माझ्या नाही म्हणत तरी 60-62 लोक आहेत, ही सगळी या डायरेक्टर बोर्डवर, मेन डायरेक्टर बोर्डने खालची लोक जी काय त्याच्यावर सगळ्यांनी मिळून एकमताने माझं नाव घेतलं, हे मी माझं सौभाग्य समजतो. आणि या खुर्चीचा मान ठेवून नेहमी यांची सेवा करत राहील, हा मी तुमच्या माध्यमातून सगळ्या व्ह्यूअर्सना मी सांगू इच्छितो की इथे ही फक्त सेवा केली जाईल. थँक्यू. निश्चितच ज्या खुर्चीवर स्वतः सुभेदार मेजर बसलेले आहेत, ज्या खुर्चीवर या राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी हे पद सांभाळलेलं आहे, स्वतः भाईसाहेब सावंत जे मंत्री होते आणि मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांचं नाव चर्चेत होतं, पण तत्व आणि काही गोष्टींमुळे त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी नाही तिथपर्यंत जाऊ शकले. पण मंत्री असणारे ते सुद्धा या पदावर होते, स्वतः विकासभाई होते त्या पदावर. आज तुम्ही आज निश्चितच त्यांच्याच पद्धतीनं एक चांगली सेवा ह्या शैक्षणिक क्षेत्रात आपण कराल हा निश्चित विश्वास आहे. आपल्याला ह्या संपूर्ण वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सर, थँक्यू सो मच.